नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. थंडीचे दिवस, पण फक्त थंडीचे दिवस आपण म्हणूया नको, कारण मी तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या भाकऱ्या दाखवल्यात. म्हणजे तांदळाची दाखवली आहे, त्रिगोणी दाखवली आहे, ज्वारीची दाखवली आहे, पण आज मी तुम्हाला दाखवते तीळ आणि बाजरीची भाकरी. सुरुवात करूया. तीळ आणि बाजरीच्या भाकरीसाठी आपण काय करूया, 1 कप पाणी घेऊया इकडे आणि ते उकळत ठेवूया. ह्यात घालूया थोडंसं मीठ, 1 टीस्पून तीळ आणि आता हे उकळून द्यायचं आहे. उकळी येईपर्यंत 2 ते 3 मिनिटं वाट बघायची. मस्तपैकी उकळी आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तर आपण घेतोय बाजरीचं पीठ 1.5 वाटी. यात घालूया आणि पुन्हा अर्धा कप घेऊया आणि आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय आणि थंड झाल्यावर ह्याला मळायचंय. आता आपण हे थंड होण्यासाठी थोडा वेळ असंच ठेवायचंय. त्यामुळे 5 ते 10 मिनिटं वाट बघायची. साधारण थंड झालेलं आहे. आता आपण हे मळून घेऊया. आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि छानपैकी मळून घेऊया. जर तुम्हाला थोडंसं घट्ट वाटलं तर थोडासा पाण्याचा हात तुम्ही लावू शकता. तर मी थोडंसं पाणी घेते इथे. जर पीठ व्यवस्थित मळलं नाही तर बाजूने अशा कडा तर तुटतात. हे मळून झालेलं आहे. आता आपण गॅस सुरू करूया. पोलपाट घेऊया आणि ह्याचे गोळे करून घेऊया. तुम्हाला जशी मोठी हवी असेल तसे तुम्ही गोळे करायचे. आणि बाजरीचं पीठ घ्यायचं लावायला. आधी थोडीशी थापून घेऊया आणि आता आपण हे लाटून घेऊया. आता ही आपण छानपैकी शेकून घेणार आहोत. कोणी कोणी वरून पाणी लावतं, पण मी लावत नाही. आपण डायरेक्ट करणार आहोत. अशा प्रकारे बाकीच्या आपण भाकऱ्या करून घेऊया. दोन्ही साईडनी छानपैकी भाकरी करून घ्यायची आहे. तुम्ही गॅसवरती शेकली तरी चालेल फुलक्यासारखी. मी मुद्दामून गॅसवरती शेकत नाही आहे ती, कारण प्रत्येकालाच ती पटकन शेकता येत नाही. हात आपला भाजतो, म्हणून मी तव्यावर दाखवते. ही भाकरी झालेली आहे. ही आपण काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपण बाकीच्या पण भाकऱ्या करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सगळ्या भाकऱ्या झालेल्या आहेत. ही शेवटची भाकरी करते मी. उकड घेतली ना की नेहमी भाकरी आपली चांगली होते. कुठे फाटत नाही, काही नाही, लाटायला त्रास होत नाही. अशा प्रकारे गरमागरम तीळ आणि बाजरीच्या भाकऱ्या तयार आहेत. कुठच्याही भाजीबरोबर आणि व्हेज किंवा नॉनव्हेज नेहमीच छान लागतात. आणि अशी ही भाकरी तूप लावून खायला खूप छान लागते. तर तुम्ही ही करायची आहे. मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.